ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। टाकसाळीतले 76,000 कोटी रुपये गेले कुठे? शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांचा सवाल। संपूर्ण महाराष्ट्रात 1 ऑक्टोबर 2023 पासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीनं शिंदे भाजपा सरकारच्या बोलघेवड्या योजनांचा भांडाफोड करण्यासाठी होऊ दे चर्चा हा कार्यक्रम आयोजित केला आहे। त्या अनुषंगाने आज मंगळवारी 3 ऑक्टोबर 2023 रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी चौक नागाव तालुका हातकणंगले येथून या कार्यक्रमाला सुरुवात झाली। यावेळी शिवसेना उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती। यावेळी बोलताना त्यांनी मोदी सरकारवर शिंदे सरकारवर जोरदार हल्लाबोल केला। आपल्या देशातील चलनी नोटा नाणी ज्या ठिकाणी तयार होतात त्या ठिकाणचे 76,000 कोटी रुपये नियमानुसार रिझर्व्ह बँकेकडे जमा होणे अपेक्षित आहे, पण अजूनपर्यंतही रक्कम रिझर्व्ह बँक जमा झाली नाही। ही रक्कम गेली कुठे असा सवाल त्याने उपस्थित केला। हा पैसा कर्नाटक राज्य तसेच विविध राज्यात झालेल्या निवडणुकीत वापरला गेल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला। गॅस सिलेंडरची भरमसाठ वाढ, महागाई यामुळे सामान्य माणसांचे कंबरडे मोडले आहे। येणाऱ्या लोकसभा विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी हुकुमशाही मोडण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे राहावे असं आवाहन त्यांनी केलं। त्याचबरोबर शिवसेना जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव, माजी आमदार सुजित मिंचेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण यांची भाषणे झाली। या सर्वांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला। यावेळी उपजिल्हा प्रमुख सातप्पा भवान, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत, सरपंच विमल शिंदे, शिवसेना विभाग प्रमुख भिकाजी सावंत, ग्रामपंचायत सदस्य अभिनंदन सोळंकुरे, श्रेयस नागावकर, अजित घाडगे, माजी शाखा प्रमुख संजय चव्हाण, उमाशंकर कोळी, विवेक नागावकर, सुमित माळी, अजय सावंत, दयासागर कांबळे, अमित खांडेकर, संजय वडार, संजय शिंदे, सतीश लंबे यांच्यासह शिवसैनिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। महानकरी न्यूज साठी विद्याधर कांबळे, नागाव।